हरे कृष्णा माताजी, तुम्ही म्यूट आहात. हरे कृष्णा सर्वांना. आज जरा मला उशीर झाला, 5 मिनिटं. चला आपण आता चालू करूया वर्ग. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. माताजी मला ना आज थोडस लवकर जावं. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चला आता आपल्याला 29व्या श्लोकापासून सुरुवात करायची आहे. तर आता मला कोण सांगेल या अध्यायाचं नाव काय आहे? 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग. हा बरोबर आहे, मोक्ष संन्यास योग. आता आपण जाऊया पुढे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून आपल्याला समजवली आहे त्या श्रील प्रभुपादांना दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, तर त्या दोघांनाही माझा प्रणाम. त्यांनी जर हा उपक्रम चालू केला नसता तर घरी बसून आपण हे गीतेचं अमृतपान करू शकलो नसतं. आपल्याला किती जणांना बघा बाहेर जायचं म्हटल्यानंतर आपल्याला आपण विचार करतो की एकदा बाहेर जायचा, गीतेचा क्लास अटेंड करायचा. आठवड्यातून एकदा जरी असेल तरी 3-4 तास जातात आणि प्रत्येकाला इतका वेळ नसतो. तर इस्कॉन मँगलोरमुळे आपल्याला घरी बसून हे सगळं गीतेचं ज्ञान मिळतंय. तर हे सगळं नामानिष्ठ प्रभूजींमुळे झालेलं आहे. तर कधी जर तुम्ही मँगलोरला गेला, तुम्ही जरूर इस्कॉन टेम्पल मध्ये जा, त्यांना भेटा. तुमच्यामध्ये काय बदल झाले किंवा तुम्हाला कसं वाटलं गीता ऐकल्यावर हे त्यांना सांगा, म्हणजे त्यांना आनंद होईल. आता इथपर्यंत आपण आलोय. 29 ठीक आहे.
तर आपण आतापर्यंत काय काय काल आपण केलं हे आपण थोडस बघूया. तर अर्जुनाचा पहिला प्रश्न कोणता होता सुरुवातीला मला सांगा. 18वा अध्याय चालू झाला तर प्रथम त्यांनी प्रश्न विचारला, तो काय होता? कोण त्याग आणि संन्यास मधला फरक काय? बरोबर बरोबर, त्याग आणि संन्यासामधला फरक काय. तर आता मला कोण सांगेल त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय? त्याग म्हणजे माताजी फळाची इच्छा न भौतिक फळाची इच्छा न ठेवता केलेलं कार्य. बरोबर आणि त्याग म्हणजे काम करायचं पण फळाची आसक्ती ठेवायची नाही. बरोबर. आणि संन्यास म्हणजे काम करायचंच नाही, भौतिक इच्छांच्या आधारावर कुठलंही कर्म करायचं नाही. आणि त्याग म्हणजे कर्म करायचं पण फळ आपण ते घ्यायचं नाही. फळाची काहीही अपेक्षा न ठेवता जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो त्याचं रूपांतर म्हणजे त्यागामध्ये होतं. तर असा हा बेसिक फरक आहे की त्याग आणि संन्यास. मग आपण बघितलं की कृष्णाने सांगितलं की दान, तप, यज्ञ असे जे कर्म आहे ज्यांनी माणसाची चित्तशुद्धी होते, हे कर्म आपण जाणून बुजून केलेच पाहिजेत. आणि इकडे कृष्णाने सांगितलं की यज्ञ, दान, तप यांनी महात्मे सुद्धा शुद्ध होतात. तर आपल्याला समजतं की महात्म्यांना सुद्धा शुद्धी लागते. जणू काही शुद्धीची कुठेही एका ठिकाणी ती थांबत नाही. ती शुद्ध म्हणजे माणसाचं जे चित्त आहे ते शुद्ध होतच राहतं. तर इकडे आपल्याला समजतं की महात्मे सुद्धा आहेत, ते सुद्धा अशी जी कर्म आहेत, दान, यज्ञ, तप हे करतात. मग त्याच्यानंतर आपण कृष्णाने परत 3 गुणांवर खूप त्यांनी 3 गुण जे आहेत ते आपले वेगवेगळ्या आध्यात्मिक अंगावर त्याचा काय प्रभाव होतो हे सांगितलं. आता आपलं जे ज्ञान असतं, जो कर्ता असतो, आपण जे कर्म करतो, आपली जी बुद्धी असते, या प्रत्येकावर या 3 गुणांचा प्रभाव पडतो. आणि या 3 गुणांचा प्रभाव पडल्यामुळे आपण जे कर्म करतो किंवा विहित कर्म म्हणजे विहित कर्म ते आपण कसं करतो. जो सत्वगुणी असतो तो आपलं कर्तव्य म्हणून फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करतो. पण जो तमोगुणी असतो तो त्याचं कर्म करू शकत नाही, कारण तो अज्ञानी असतो. आणि जो रजोगुणी असतो तो काय म्हणतो की नाही, जप करणं, मंदिरात जाणं हे त्याला खूप अवघड वाटतं आणि त्याला मनामध्ये भीती असते. हे सगळं मी करत बसलो 2-2 तास जप, मंदिरात जायचं, मग काय होईल, माझा बिझनेस, माझी प्रॅक्टिस, माझी नोकरी इकडे माझं दुर्लक्ष होईल आणि मग मला जो हवाय तेवढा पैसा मला मिळणार नाही. आणि मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलं अर्जुनाला थोडं सांख्य तत्व सांगितलं की जे काय आपण कर्म करतो त्याला जेव्हा यश मिळतं तेव्हा 5 घटक असतात, ज्या 5 घटकांमुळे ते कर्म सिद्धीस जातं. तर ते 5 घटक कोणते, कोण सांगेल? स्थान लागतं माताजी पहिलं. बरोबर. मग कर्ता. बरोबर. त्याच्यानंतर त्याची इंद्रिय. बरोबर. मग प्रयत्न असतात त्या माणसाचे आणि परमात्म्याची अनुमती. बरोबर. तर असे 5 घटक असतात. या 5 घटक जे आहेत त्यात सर्वात महत्वाचा म्हणजे परमात्मा. जेव्हा कृष्ण सँक्शन करतो
तेव्हाच जे काय आपण कर्म करतो त्याला सफलता मिळते. तर हे जे 5 घटक आपण बघितले आणि मग त्याच्यानंतर कृष्णाने डिसेक्शन चालू केलंय की आपण जी कर्म करतो तर जे आपलं ज्ञान आहे, जो कर्ता आहे, त्या कर्त्याची जी बुद्धी आहे, तो कर्त्याचा जो निश्चय आहे आणि सुख जे आहे, हे सर्व काही 3 गुणांनी प्रभावित झाल्यामुळे ते वेगवेगळ्या तऱ्हेचे होतात. आता आपण काल कर्त्यापर्यंत बघितलेला आहे की जो कर्ता तमोगुणी आहे, रजोगुणी आहे आणि सत्वगुणी आहे. हे कसे असतात की जो सत्वगुणी आहे तो काय करतो, तो त्याला मिथ्या अहंकार नसतो, कर्तव्य म्हणून तो त्याची ड्युटी करतो आणि त्याला फळाची अपेक्षा नसते आणि त्याला ज्ञान असल्यामुळे त्याला माहित असतं त्याचं आणि परमात्मा या दोघांचं नातं काय आहे. परमात्मा कर्ता आहे आणि तो भोगता आहे हे माहित असल्यामुळे यश मिळालं किंवा अपयश मिळालं ते दोन्ही त्याला सारखंच असतं. आणि जो रजोगुणी कर्ता असतो तो कसा असतो, फळाशी अटॅच्ड असतो. मग त्याचं मन कसं पेंड्युलम सारखं असतं, त्याला हवं ते फळ मिळालं की तो खूप आनंदी होतो आणि त्याला अपेक्षित फळ मिळालं नाही की तो खूप दुःखी होतो. म्हणजे त्याचं मन कसं असतं, सारखे सुखाचे आणि दुःखाचे झोके घेत तो जगत असतो. आणि जो तमोगुणी असतो, मी तुम्हाला सांगितलं की तमोगुणीचं म्हणजे ज्ञान जे असतं ते अज्ञानच आहे आणि तो पशुतुल्य जीवन जगत असतो. ज्याप्रमाणे पशु जे असतात त्यांना खाणं पिणं मैथून आणि आपली सुरक्षा इकडेच त्याचं लक्ष असतं. तर असा तमोगुणी माणूस आहे, त्याला ज्ञान म्हणजे काय किंवा तो कर्म कुठली करतो, त्याच्या शरीराच्या कम्फर्टसाठी तो कर्म करत असतो, याच्या पलीकडे त्याचं ज्ञान जात नाही. आता आपण 18.29 कुमुद माताजी श्लोक आणि अनुवाद वाचता किंवा श्लोक वाचा. संगीता माताजी तुम्ही अनुवाद वाचा. येस माताजी. हरे कृष्णा. येस माताजी बोलते. 18.29 ना माताजी. हो हो. Yes. Okay. बुद्धिर्भेदं धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानम् अशेषेण पृथक्त्वेन धनंजय. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे धनंजय, प्रकृतीच्या 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय यांचे निरनिराळ्या प्रकारचे भेद आता मी तुला तपशीलवार सांगतो, ते ऐक. हरे कृष्ण. तर आता आपण ऐकूया. आता संगीता माताजी 18.30, 31 आणि 32 हे तिन्ही याचा अनुवाद वाचायचा आहे. हरे कृष्ण. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसिक बुद्धी होय. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. तर आता 3 प्रकारच्या बुद्ध्यांचं इकडे आपल्याला श्री कृष्णाने सांगितलंय की सात्विक बुद्धी कशी असते. तर आता सात्विक बुद्धी म्हणजे जो सत्वगुणी असतो त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे त्याच्या मनामध्ये क्लॅरिटी असते, नक्की काय करायचं आणि काय करायचं नाही हे त्याला माहित असतं. जेव्हा त्याला जेव्हा तो एका टर्निंग पॉइंटवर उभा असतो आणि त्याला समजत नाही की आता काय करायचं, तेव्हा तो
शास्त्र उघडतो किंवा एका आध्यात्मिक गुरूंकडे जातो आणि मार्गदर्शन करतो. म्हणजे तो इम्पल्सिव्हली त्याच्या मनाला काय वाटेल याच्या बेसिसवर तो कुठलंही कर्म करत नाही. तर याला ज्ञान असल्यामुळे त्याला क्लॅरिटी असते आणि त्याला माहिती असतं की मी हे कर्म केल्यावर कर्म बंधनात अडकीन का, की हे कर्म केल्याने मी मुक्त होईल. तर याला शास्त्राचं ज्ञान असल्यामुळे त्याच्या मनामध्ये क्लॅरिटी असते, कन्फ्युजन नसतं. तर इकडे त्यांनी 2 शब्द वापरलेले आहेत या श्लोकामध्ये, प्रवृत्ती आणि निवृत्ती. तर इकडे शास्त्रांच्या निर्देशनानुसार म्हणजे शास्त्रांमध्ये जे जे काय सांगितलंय, जे करायचं आपल्याला सांगितलंय, जी ड्युटी कशी करायची आणि जे निषिद्ध सांगितलेलं आहे ते जेव्हा आपण पाळतो, म्हणजे शास्त्राचे नियम, रूल्स रेग्युलेशन्स जेव्हा आपण पाळतो आणि त्याप्रमाणे कर्म करतो त्याला प्रवृत्ती म्हणतात. आणि त्याच्या उलट म्हणजे निवृत्ती, म्हणजे शास्त्रांच्या विरुद्ध जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा त्याला निवृत्ती असं म्हटलेलं आहे. तर इकडे आता आपण जेव्हा आपल्यामध्ये आपण सत्वगुणी नाही, तर सत्वगुण आपल्यामध्ये येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण गुरूंची सेवा केली पाहिजे. आता श्रील प्रभुपाद जेव्हा तुम्ही त्यांची भगवद्गीता वाचताय, त्यांनी दिलेले जे आदेश आहेत ते पाळताय, तेव्हा तुम्ही त्यांची वाणी सेवा करताय. त्यांनी ते जरी आपल्यामध्ये नाहीयेत तरी या पुस्तकाच्या रूपामध्ये, या ज्ञानाच्या रूपामध्ये ते प्रत्यक्ष आपल्या बरोबर आहेत. आणि जेव्हा ते आपल्याला सांगतात की मंदिरात जाऊन तुम्ही सेवा करा, तुम्ही सत्संग करा, जे भक्त आहेत त्यांचा संग करा, तर जेव्हा जेव्हा आपण त्यांचं ऐकतोय आणि त्याप्रमाणे आपण कर्म करतोय, मग ते कर्म, ते जे आपल्याला सांगतायत ते त्या कर्माने आपण कधीच कर्मबंधनात अडकणार नाही. आता आपल्याला काय होतं बघा, आपल्याला थोडासा फ्री विल दिलेला असतो, थोडासा मायन्यूट इंडिपेंडन्स कृष्णाने आपल्याला दिला असतो. आणि या फ्री विलचा आपण मिसयूज करतो, आपण त्याचा दुरुपयोग करतो. का दुरुपयोग करतो? कारण प्रत्येक ठिकाणी आपण जे मन आहे ना आपलं, ते मन ठरवतं की आता काय करायचं, आता कुठे जायचं, आता ही गोष्ट करायची किंवा ही गोष्ट करायची नाही. पण जेव्हा तुम्ही हे भगवद्गीता वाचता, भागवतम वाचता, शास्त्र वाचता, त्यावेळेला तुमची बुद्धी जी आहे ती इतकी स्ट्रॉंग होते की त्यावेळेला ती मनाला कंट्रोल करते आणि मन जे आहे ते योग्य डिसिजन्स घेऊ शकतं. त्याला सतसत विवेक बुद्धी म्हणतात. म्हणजे जी डिस्क्रिमिनेशन पॉवर आहे की काय योग्य काय अयोग्य, ही बुद्धी त्यावेळेलाच घेऊ शकते जेव्हा तिने अनेक शास्त्रांचं, उपनिषदांचं, वेदांचं असे अनेक ग्रंथ पुराण जेव्हा याचं वाचन झालेलं आहे, तेव्हा ही बुद्धी व्यवस्थित जे डिस्क्रिमिनेशन आहे, मला मराठीत शब्द येत नाहीये पटकन, सत्सद विवेक बुद्धी आपण ज्याला म्हणतो, ती बुद्धी काम योग्य जे आहे ते डिसिजन्स घेऊ शकते आणि व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन करू शकते. तर अशी जी बुद्धी आहे तिला सात्विक बुद्धी म्हणतात. आता राजसिक बुद्धी म्हणजे जास्त करून आपल्या सर्वांची ही अशी असते. राजसिक बुद्धी म्हणजे आपण काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, की धर्म काय आहे आणि अधर्म काय आहे,
यामधला फरक आपण सांगू शकत नाही. एखादं कर्म करायला हवं होतं का, केलं नसतं तर बरं झालं असतं का, किंवा केलं असतं तर त्याचा फायदा झाला असता का, हे असे आपल्या मनामध्ये विचार चालू असतात. तर ही जी बुद्धी आहे त्याला राजसिक बुद्धी म्हणतात. आणि जो रजोगुणी असतो माणूस, तर प्रत्येक रजोगुणी काय असा नसतो की दिवसभर फळाचा विचार करत असतो. काही आपण असेही असतो की आपल्याला ज्ञान असतं, बेसिक नॉलेज असतं, पण या बेसिक नॉलेजवर आपण आपण कुठलंही कर्म जे करतो ते योग्य आहे की अयोग्य आहे याची क्लॅरिटी आपल्याला नसते. म्हणजे बेसिक नॉलेज असलं तरी त्याच्यावर आपण आचरण करू शकत नाही. तेवढी आपल्यामध्ये निश्चयात्मक बुद्धी ती नसते. आता तमोगुणी बुद्धी, म्हणजे ऍक्च्युली तमोगुणी बुद्धी म्हणायलाच येत नाही, हे अज्ञानच असतं. ही लोक काय समजतात की जे अधर्म आहे त्याला धर्म समजतात, आणि जो धर्म आहे त्याला अधर्म समजतात, आणि नेहमी ते जे काय कर्म करत असतात ते नेहमी भ्रमामध्ये करत असतात, अज्ञानात करत असतात. त्याच्यामुळे नेहमी ते चुकीच्याच डायरेक्शन मध्ये जातात. वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये जे काही निषिद्ध सांगितलंय तेच ते करतात, म्हणजे एकदम चुकीच्या दिशेने ते चाललेले असतात. आता इकडे हे जे तमोगुणी आहेत ते त्यांना काय वाटतं की एखादा खरोखर महात्मा असेल, संत असेल, तर ते काय म्हणतात, नाही हा साधाच माणूस आहे, आणि जो साधा माणूस आहे ते त्याला महात्मा आहे म्हणून सांगतात. तर अशी त्यांची बुद्धी असते. किंवा आता आपण बघतो जे तमोगुणी आहे, जे खूप नशा घेतात, दारू घेतात, तर असे जे दारू घेणारे लोक असतात ते काय करतात, ते आपल्या बायकोला त्रास देतात, तिच्याकडून पैसे घेतात, त्यांचं घर विकतात, आणि बायकोला सुद्धा एक वेळ ते विकू शकतात पैशासाठी. तर अशा तऱ्हेने त्यांच्या ज्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात, सगळी कार्य जी असतात ती चुकीच्या दिशेने चाललेली असतात. आता आपण बुद्धी बघितली, आता पुढे निश्चय बघूया आपण. संगीता माताजी वाचता? हरे कृष्णा. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे, आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. हरे कृष्ण. पुढचं पण वाचायचं का? हो, 34 आणि 35. बर. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो, तो निश्चय राजसिक होय. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण धृती म्हणजेच तामसी धृती होय. हरे कृष्ण. तर आता बघा, निश्चय जो सात्विक निश्चय असतो तो कसा असतो, दृढ असतो. तो निश्चय सहजासहजी तुटत नाही काही झालं तरी. आणि हे तुम्हाला जो असा निश्चय, दृढ निश्चय येतो तो कशापासून येतो, जेव्हा आपण आपली साधना अगदी खूप मनापासून करतो, आपल्या गुरूंची सेवा करतो, मंदिरात जातो आणि तिकडे सेवा देतो. जेव्हा अशा तऱ्हेने आपण आपलं मन, आपली इंद्रिये यांना संयमित ठेवतो, तेव्हा अशी जी असा जो दृढ निश्चय आहे किंवा धृती आहे, ही आपल्यामध्ये
निर्माण होते. तर याला म्हणतात की सत्वगुणातला हा निश्चय आहे. आता बघा श्रील प्रभुपाद त्यांचं पूर्ण जे लाईफ होतं त्यांनी श्रीकृष्णाला अर्पण केलं होतं. आता ते जेव्हा अमेरिकेला निघाले तेव्हा त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले शिपवर असताना, पण तरी ते पाठी फिरले का? ते पाठी फिरले नाही का? त्यांचा निश्चय कसा होता? दृढ होता. आणि हा दृढ निश्चय त्यांना कसा आला? एक तर ते रोज जप करत होते, त्यांच्या गुरूंच्या आदेशांचं पालन करत होते आणि मनापासून ते प्रयत्न करत होते की मला माझ्या गुरूंनी जे सांगितलंय ते जायचंय, पाश्चात्य देशात जायचंय. म्हणून त्यांनी श्रीमद भागवतम, भगवद्गीता याचा अनुवाद आहे जो इंग्लिशमध्ये अवेलेबल नव्हता, ते सगळं काम त्यांनी करायला घेतलं. आणि अर्थातच श्रील प्रभुपाद म्हणजे आपण म्हणतो की आपण बद्ध आत्मे आहोत, ते बद्ध नव्हते. त्याच्यामुळे त्यांना माहित होतं की हे जे शरीर आहे मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. म्हणून आलेली कुठलीही संकट, अगदी हार्ट अटॅक सुद्धा आला त्यांना, तरी देखील त्यांनी ते सहन केलं. त्यांचा जो निश्चय होता, निश्चय जो होता, कुठेही त्यांचा निश्चय तुटला तर नाहीच, पण कमी सुद्धा पडला नाही. आणि तिकडे सुद्धा गेल्यावर, अमेरिकेला गेल्यावर त्यांना अनेक विपरीत गोष्टींना सामोरं जावं लागलं, पण तरी सुद्धा ते त्यांच्या निश्चयावरून जरा पाठीमागे आले नाही. आणि कुठेही त्यांनी जे भक्तीचे नियम आहेत, जे त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं होतं, त्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलं नाही. म्हणजे आता त्यांच्या प्रथम त्यांच्या क्लासेसना जे लोक येत असे, तर ते त्यांच्या बरोबर बिअरची बाटली घेऊन येत असे, म्हणजे दारू घेऊन येत असे. ते सांगता सांगता सुद्धा दारू प्यायचे. पण हे सगळं त्यांनी सहन केलं. आणि जे लोक त्यांचं भगवद्गीतेचा वर्ग ऐकायला येत असे, भागवतम ऐकायला येत असे, हळूहळू त्यांच्या या सवयी सुद्धा गेल्या. त्यांना ते जे अमेरिकेतले शिष्य होते ते विचारत होते की आम्ही दारू घेऊ का? एकच बियर घेतल्याने काय होतं? पण त्यांनी त्याला अजिबात परवानगी दिली नाही. कुठेही जे नियम आहेत ते कुठेच नियम, एक सुद्धा नियम जरा सुद्धा बदलला नाही. त्यांना सूट होण्यासारखा जे ग्रंथात लिहिलेलं आहे, जे कृष्णाने सांगितलं आहे, दॅट इज द फायनल वर्ड. आपण याच्यामध्ये काही चेंजेस करू शकत नाही. तर अशा तऱ्हेने त्यांचा जो निश्चय होता तो दृढ होता. आता 18.33 याचं तात्पर्य वाचायचंय संगीता माताजी. 18.33 ओके. हा, छोटसच आहे, 5 लाईनी आहेत. हरे कृष्णा. योग हे परमात्म्याला जाणण्याचे एक माध्यम आहे, जो मनुष्य आपले मन, प्राण व इंद्रिय यांच्या क्रिया परमात्म्यावर एकाग्र करून दृढ निश्चयाने व धैर्याने परमात्म्याच्या ठिकाणी युक्त असतो, तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो. अशा प्रकारचा निर्धार सात्विकी असतो. व अव्याभिचारिण्या हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. कारण हा शब्द दर्शवितो की जे कृष्ण भावनेमध्ये संलग्न झालेले आहेत ते अन्य प्रकारच्या कोणत्याही कार्याने विचलित होत नाहीत. हरे कृष्ण. तर अव्यभिचारी म्हणजे काय? की जो फक्त कृष्णाकडे जातो, कृष्णाची सेवा करतो, इतर देवदेवतांकडे जात नाही. कृष्ण एकी कृष्ण असंच जो करतो त्याला अव्यभिचारी भक्ती असं म्हटलं जातंय. आता राजसिक निश्चय म्हणजे आपल्या सर्वांचा निश्चय कसा असतो? बघा, आपण आपला निश्चय म्हणजे फळावर आधारित असतो. आपल्याला एखादं फळ मिळणार आहे, तितका जितकी फळावर आसक्ती तितका निश्चय आपला दृढ असतो. आणि
आता बघा, समजा जर आपण ठरवलं की आपण रोज जप करायचा आणि जप करायला आपण संध्याकाळी बसलेलं, मग माया काय करते, ती कोणाला तरी पाठवते. म्हणजे इधर तुम्हाला मित्राचा फोन येतो आणि कोणीतरी पटकन, आपण न्यूज लावलेली असते जोरात, पटकन आपले कान ती न्यूज ऐकतं आणि मग मित्राचा फोन असतो की उद्या इंडिया पाकिस्तानची फायनल आहे आणि आम्ही सगळे अमक्या अमक्या क्लबमध्ये जाणार आहे आणि मोठ्या स्क्रीनवर मॅच बघणार आहे, तर तूही येत आहेस ना. तर असं म्हटल्याबरोबर जपमाळ बाजूला ठेवतो आणि आपण त्या फोनवर हो म्हणून सांगतो आणि कसं जायचं, काय जायचं. तर हा जो निश्चय आहे की बघा, आपलं जे इंद्रिय तृप्ती आहे याला आपण प्राधान्य देतो, जपाला नाही. वेळ मिळाला तर मी जप करणार, अशी जी बुद्धी, असा जो निश्चय आहे त्याला राजसिक म्हणतात. आणि खरं म्हटलं तर हा निश्चय सुद्धा खूप दृढ असू शकतो. जर आपल्याला एक फळ पाहिजे, मग पैसा असेल किंवा आणि दुसरं काही असेल, तर ते मिळवण्यासाठी सुद्धा आपण खूप प्रयत्न करतो आणि खूप आपला दृढ निश्चय असतो. मग आपल्याला ते पैसे मिळवताना जरी सेटबॅक्स आले तरी ते आपण सहन करतो, पण मार्गावरून हटत नाही. पण असा जो निश्चय असतो जो फळासाठी किंवा आपले इंद्रिय तृप्तीसाठी असतो, हा जो निश्चय आहे हा राजसिक निश्चय असतो. आता पुढचा जो आहे तमोगुणी. तर तमोगुणी निश्चय किंवा धृती ही कशी असते. आता तमोगुणी म्हणजे काय की माणूस कसा असतो, तो खूप हट्टी असतो आणि त्याच्याच मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्याला झोप, निद्रा, आळस हे सगळं त्याच्यामध्ये असतं. म्हणजे तो असा सकाळी लवकर उठेल, व्यवस्थित काम करेल नाही, असा हा तमोगुणी माणूस नसतो. मग आता त्याचा जो निश्चय आहे तोही कसा असतो, तो या सगळ्या त्याच्या लाईफवर अवलंबून असतो. तर आता बघा, हे जे तमोगुणी माणसं आहेत, म्हणजे एक उदाहरण जर सांगायचं असेल तर ते कसे असतात. एक तर ते अज्ञानी असतात आणि ते अपमान करण्यामध्ये तरबेज असतात. आता जेव्हा ते अपमान करतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये, म्हणजे हे जे अनप्रोडक्टिव्ह थॉट्स आहेत हे त्यांच्या मनामध्ये एकसारखे चालत असतात आणि भांडताना ते कसे भांडतात, खूप जोमाने भांडतात. प्रत्येक पॉइंटवर ते भांडण करतात, राईचा पर्वत करतात. म्हणजे जरा कोणी त्यांचा इगो जरा दुखावला की लगेच ते भांडण करतात. म्हणजे हा जो निश्चय आहे की या माणसाने माझा इगो हर्ट केला, आता मी मिळेल तितका त्याचा अपमान करणारे, एकही संधी सोडणार नाही, असा त्यांचा निश्चय असतो. असा जो निश्चय असतो त्याला आपण तमोगुणी निश्चय म्हणतो. आणि अशाने तुम्ही कृष्णापासून तर खूप लांबच जाता, पण तुम्हाला या भौतिक जगात सुद्धा काही सुख मिळत नाही. तुम्ही प्रत्येकाशी भांडत असता आणि तुम्ही म्हणजे अज्ञानातच राहत असता. तर आपण हे 35चं संगीता माताजी वाचायचंय. सुरुवातीपासून. हो, सुरुवातीपासून. यात स्वप्न म्हणजे काय त्यांनी सांगितलेलं आहे, तो अर्थ आपण समजावून घेऊया. हरे कृष्ण. यावरून असा निष्कर्ष काढू नये की सत्वगुणी मनुष्याला स्वप्ने पडत नाही. या ठिकाणी स्वप्न म्हणजे अतिनिद्रा होय. सत्व, रज, तम
या तिन्ही गुणात स्वप्नावस्था असतेच, कारण स्वप्न ही एक स्वाभाविक गोष्ट आहे. परंतु जे अतिनिद्रा व भौतिक वस्तूंचा उपभोग घेण्याचा अहंभाव टाळू शकत नाही आणि जे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजविण्याचे सदैव स्वप्न पाहत असतात, आणि याप्रमाणे ज्यांचे प्राण, मन आणि इंद्रिये गुंतलेली असतात, त्या मनुष्यांची धृती तामसिक समजली जाते. हरे कृष्ण. म्हणजे अतिनिद्रा, आळस हे गुण त्यांच्यामध्ये जास्त असतात. आणि मी तुम्हाला सांगितलं, उदाहरण दिलं, त्यांचा निश्चय कसा असतो की प्रत्येक खेपेला आता कोणी त्यांना काहीतरी बोललंय तर ते निश्चय करतात की या माणसाचा जेव्हा माझ्या समोर येईल तेव्हा मी याचा अपमान करीन. तर आता आपण पुढे बघूया. आता सुख सुद्धा 3 प्रकारचं असतं. संगीता माताजी. हरे कृष्ण. 37. ओके. बरं, हरे कृष्ण. 36 एक मिनिट, 36 वाचायचं आहे. कुमुद हो, हो. माताजी 36 श्लोक. येस माताजी, एक मिनिट. एक सेकंड माताजी. सुखम त्विदानि त्रिविधम शृणु मे भरतर्षभ अभ्यास आद्रमते यत्र दुःखांतं च निगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे भरतश्रेष्ठा, बद्ध जीव ज्या 3 प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्यांच्या दुःखाचा अंत होतो, ते 3 प्रकारचे सुख आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. आता बद्ध जीव असतो त्याला सवयच असते की इंद्रिय विषयातून आपण सुखाचा उपभोग करायचा. आणि श्रील प्रभुपाद त्याला काय म्हणतात? च्युइंग द च्यूड. म्हणजे तुम्ही बघितलं, एक गाय असते, ती गवत आहे ती खाते, पटपट खाते, नंतर निवांत बसलेल्या असताना परत ती ते खाल्लेलं गवत जे आपल्या मुखामध्ये आणून परत ती ते खात असते, रवंथ करते. तर अशा प्रमाणे आपण सुद्धा तेच करत असतो. म्हणजे कितीतरी कोटी वर्ष आपण काय करतोय? आपण खातोय, पितोय, झोपतोय, मैथून आणि आपलं रक्षण करतोय. तर याच गोष्टी आपण दर योनीमध्ये करत असतो. तर असं करता करता असं होतं की एखाद्या माणसाला अकस्मात एखादा महात्मा भेटतो आणि या महात्म्याचा सत्संग लाभल्यामुळे तो भवबंधनातून मुक्त होतो. म्हणजे काय? जेव्हा तो महात्मा या माणसाला भेटतो, तो महात्मा बघतो की हा माणूस फक्त इंद्रियातून आनंद उपभोगतोय, त्याला दुसरा आनंद माहित नाही. आणि जेव्हा हा महात्मा त्याला आपल्या बरोबर घेऊन जातो, त्याला कृष्ण कथा सांगतो किंवा मंदिरात जातो, संकीर्तन हा माणूस ऐकतो, तेव्हा हा माणूस आहे याच्यामधली कृष्ण भावना जागृत होते आणि तेव्हा तो अशा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या सुखापासून मुक्त होतो. आता त्याला जे परम सुख आहे किंवा परम आनंद आहे याची चव चाखल्यामुळे हे अगोदर जे काय तो करत होता, ज्या इंद्रियांच्या विषयातून तो एकसारखं सुख घेत होता, आता त्याला ते सुख निम्न किंवा तो आनंद निम्न वाटायला लागतो. आणि आता हे जे सुख आहे किंवा हा जो आनंद आहे हा 3 प्रकारचा आहे. आता तो आपण ऐकूया. 37, 38 आणि 39. संगीता माताजी. हरे कृष्णा. जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. इंद्रियांचा विषयाशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते, त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही,
जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता बघा, जे सुख प्रारंभी विषासारखे असते, पण त्याचा अंत कसा असतो, अमृतासारखा असतो. तर हे जे सुख आहे, हे याला सत्वगुणी सुख म्हटलंय. आता उदाहरणार्थ, सकाळी ब्रह्ममुहूर्ताला उठा, पहाटे 3:30-4 उठा, जप चालू करा. म्हणजे सकाळी इतक्या लवकर उठणं म्हणजे विषासारखं वाटतं ना, पण तुम्ही बघा, सकाळी पहाटे जर तुम्ही 4च्या ठोक्याला जप चालू केला तर तुमचा दिवस, तुमचं टाइम मॅनेजमेंट इतकं व्यवस्थित होतं आणि इतकं व्यवस्थित तुमचा जप होतो, त्याच्यामध्ये क्वालिटी असते. म्हणजे त्याचा एंड कसा होतो, त्याचा अंत कसा होतो, तो अमृततुल्य असतो. म्हणजे सगळं व्यवस्थित होतं आपलं. थोडस सकाळी लवकर उठावं लागतं. तर अशाप्रमाणे जे सात्विक सुख आहे ते प्रारंभी विषासारखं भासतं, पण ते खरं अमृततुल्य असतं. आता जेव्हा राजसिक सुख म्हणजे काय, इकडे आपण इंद्रिय विषयातून सुख किंवा आनंद मिळवायचा प्रयत्न करत असतो. पण ते कसं असतं, सुरुवातीला अमृतासारखं असतं, पण नंतर कसं असतं, ते विषासारखं असतं. उदाहरणार्थ, जिव्हेला दारू प्यायला किंवा वाईन घ्यायला खूप आवडते. मग आता दारूची बाटली घ्या, वाईनची बाटली घ्या आणि एकसारखं रोज घेत बसा तुम्ही दारू आणि वाईन. प्रथम काय वाटतं, चांगलं वाटतं हे सगळं करायला, तुम्हाला मित्र परिवार सुद्धा भरपूर मिळतो, पण त्याचा अंत कसा होतो याचा, की तुम्हाला कुठला तरी रोग होतो. दारू घेतल्याने लिव्हरवर किंवा इतर तुमच्या अवयवांवर परिणाम होऊ शकतो. तर अशा तऱ्हेने जे अमृतासारखं प्रथम भासतं. प्रथम तुम्ही दारू घ्यायला गेल्यावर त्याचा काही इफेक्ट नाही दिसत, उलट सगळं चांगलं वाटतं. तर अशा तऱ्हेचं हे जे सुख आहे, जे प्रारंभी अमृता समान आहे, पण त्याचा शेवट म्हणजे विषासमान होतो. तर हे राजसिक सुख होय. आणि आता तामसिक सुख. आता तामसिक म्हणजे असं सुख हे म्हणताच येणार नाही, कारण जो तामसिक माणूस असतो त्याची सुखाची जी कल्पना असते ती म्हणजे काय असते, अतिनिद्रा, खूप ड्रग्ज घेणं, नोकरीला न जाणं, आणि तो एका भ्रमात असतो. आणि अशा तऱ्हेने हे त्याला झोपेतूनच खूप आनंद मिळतो, त्याला 8-8, 10-10 तास झोपायला आवडतं. आणि असा जेव्हा तो इतका काळ झोपतो तेव्हा सुख म्हणजे प्रारंभी सुद्धा हे विषासारखं आहे आणि अंत सुद्धा विषच आहे ना. हे इतकं झोपून म्हणजे भौतिक आध्यात्मिक सुख तर सोडाच, याला भौतिक सुखही मिळणार नाही. तो कामावर वेळेवर जाऊ शकणार नाही किंवा नीट घरी असेल तर घरची लोक सुद्धा त्याच्यावर चिडतील, इतका वेळ झोपतो म्हणून. तर अशा तऱ्हेने हे जे तामसिक सुख असतं ते प्रारंभी सुद्धा विषासारखं असतं आणि अंत सुद्धा त्याचा विषासारखा असतो. तर आता हे आपण 39 याचं तात्पर्य वाचायचंय. 2-3च लाईन्स आहेत. संगीता माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य आळस आणि निद्रा यातच सुख मानतो तो निश्चितच तमोगुणी होय. तसेच ज्याला कार्य अकार्य याची कल्पना नसते तो सुद्धा तमोगुणी होय. तमोगुणी मनुष्यासाठी सर्व काही मोहमयीच असते. रजोगुणी मनुष्याला आरंभी क्षणिक सुख आणि शेवटी दुःख असते, परंतु तमोगुणी मनुष्याला आरंभी व शेवटी केवळ दुःखच असते. हरे कृष्ण. आवाज नाही येत आहे माताजी तुम्ही म्यूट आहात.
हा, सॉरी, म्हणजे जे तमोगुणी आहेत आपण त्याला तमोगुणी सुख म्हणू शकत नाही. त्या माणसाला ते खूप वेळ झोपायचं, काम करायचं नाही, यात त्याला सुख वाटतं, पण खरं तर हे सुख नाहीये. हे प्रारंभी आणि अंत सुद्धा विषा समान आहे. कुमुद माताजी, हरे 18.40. कृष्णा, हरे कृष्णा. येस माताजी, येस येस येस. सॉरी माताजी. 40 आहे का 39 आहे माताजी? 40. न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिर्जय मुक्तं यद् एभि स्यात् त्रिभिर्गुणैः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या पृथ्वीवर अथवा उच्चतर ग्रहलोकातील देवदेवतांमध्ये असा कोणीही प्राणी नाही जो या प्रकृतीच्या 3 गुणांपासून मुक्त आहे. हरे कृष्णा. म्हणजे आपल्याला काय समजतं की या पूर्ण ब्रह्मांडात प्रकृतीच्या गुणांचा प्रभाव सर्वांवर असतो आणि देव देवता सुद्धा या 3 गुणांच्या प्रभावापासून मुक्त नाही. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही स्वर्गात जरी असला तरी या 3 गुणांचा प्रभाव तुमच्यावर पडणार. आता इतका वेळ आपण 3 गुणांबद्दल श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलं. आता त्याच्या पुढे जाऊन आपण आता प्रत्येक जो आश्रम आहे आणि वर्ण आहे त्याच्याबद्दल आता आपण जास्त जाणून घेणार आहोत. तर आपण आता 41 वाचायचा आहे. कुमुद माताजी 41 श्लोक आणि मग संगीता माताजी अनुवाद. माताजी 41 वाला श्लोक ना माताजी? हा, 41. येस. ब्राह्मण क्षत्रिय वेशाम शूद्राणां च परन्तप कर्मणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे परंतप, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे वर्गीकरण हे प्राकृतिक गुणांद्वारे उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार केले आहे. हरे कृष्णा. म्हणजे आता स्वभावानुसार किंवा गुणानुसार ही जी विभागणी आहे, कोण क्षत्रिय आहे कोण वैश्य आहे, ही केलेली आहे. आता या प्रत्येक वर्णामध्ये प्रत्येक वर्णाचे काही क्वालिटीज आहेत किंवा काही त्यांच्यामध्ये टॅलेंट्स आहेत. तर ते कुठले गुण आहेत आणि ते गुण कुठल्या वर्णामध्ये दिसून येतात आणि हे गुण असल्यानंतरच आपण म्हणू शकतो की मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी वैश्य आहे, मी शूद्र आहे. तर ते कोणते गुण आहेत आता आपण बघूया. 18.42. कुमुद माताजी. येस माताजी. एक येस येस येस. 42 ना? शमोदमस्तप शौचम शांतिरार्जवम एव च ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण. तर आता बघा, हे जे गुण दिलेले आहेत, इकडे 9 गुण दिलेले. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. हे 9 गुण जेव्हा तुमच्यामध्ये असतात तेव्हा आपण म्हणू शकतो मी ब्राह्मण आहे. तुम्ही म्हणाल नाही यापैकी 8 गुण माझ्याकडे आहे,
तरी पण तुम्ही मग म्हणू शकत नाही मी ब्राह्मण आहे. तुमच्यामध्ये 9च्या 9 गुण असतील तरच तुम्ही ब्राह्मण आहात. आता जे क्षत्रिय आहे त्यांच्यामध्ये कोणते गुण असायला पाहिजे ते बघूया आपण. 43 कुमुद माताजी. येस माताजी. येस येस. शौर्य तेजो धृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्यपलायनम दानम ईश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. हरे कृष्णा. आता जर एखादा क्षत्रिय आहे तर त्यांनी इकडे 7 गुण दिलेले जे क्षत्रियामध्ये हवे. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व. तर हे गुण 7च्या 7 गुण असतील तर तुम्ही म्हणू शकता मी क्षत्रिय आहे. आता आपण पुढे बघूया वैश्य जो आहे आणि शूद्र जे आहे त्यांच्यामध्ये कोणते गुण आहेत. 44 कुमुद माताजी. हरे कृष्णा. 44 कृषी गौरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकम कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्णा. म्हणजे जे वैश्य आहेत ते काय करतात. फार्मिंग किंवा ऍग्रिकल्चर, बँकिंग, ट्रेडिंग, फायनान्स, डेअरी फार्मिंग. तर अशा तऱ्हेने ते मर्चंट क्लास किंवा ते व्यापार करत असतात. आणि शूद्र जे आहे ते ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या घरी ते सेवा देतात. म्हणजे ते नोकराचं काम करतात. आता व्यासदेवानी सांगितलेलं आहे श्रीमद भागवतम मध्ये कलो शूद्र संभवः. म्हणजे या कली युगामध्ये कोणीही ब्राह्मण नाहीये, सर्वजण शूद्रच आहेत. तर जेव्हा शास्त्र आपण वाचतो तेव्हा आपले डोळे खाडकन उघडतात की आपण सर्वजण शूद्र आहोत. का शूद्र आहोत? कारण आपल्यामध्ये या कुठल्याही क्वालिटीज नाही आहेत. आपण काय, आणि आपण नेहमी बघा दुसऱ्यांना सर्व्हिस देत असतो. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की आपण ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य नाहीत, आपण शूद्र आहोत. आता 45 येस माताजी. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मानिरतः सिद्धिं यथा विन्दन्ति तच्छृणु. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्णा. तर इकडे श्रीकृष्णाने काय सांगितलंय की प्रत्येकाने आपल्या गुणाप्रमाणे जे तो कर्म करतो ते कर्म करता करताच तो मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. आता याच्यात आपण जरा डिटेलमध्ये जाऊया. पुढच्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. 46 कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तमपचर्या सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्णा. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्णा. तर आता आपण सिद्धी प्राप्त करू शकतो. इकडे आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे
की असं नाहीये की आपण ब्राह्मणच जर असलो तर आपल्याला आपण अध्यात्मात उन्नती करू शकतो आणि शूद्र असेल तर आपण उन्नती करू शकत नाही. इकडे कृष्ण काय सांगतोय की सर्व जणांना माझी प्राप्ती होऊ शकते. मी सर्वांना अवेलेबल आहे. असं नाही की तू ब्राह्मण आहेस म्हणून तू माझ्याकडे येऊ शकतोस, तू शूद्र आहेस म्हणून तू येऊ शकत नाही. किंवा एखादा क्षत्रिय आहे तो त्याचा धर्माचा त्याग करून, क्षत्रिय धर्माचा त्याग करून तो ब्राह्मण झाला पाहिजे का? कारण त्याला कृष्ण हवाय. तर कृष्ण याला मान्यता देत नाही. कृष्ण सांगतो तुमच्या गुणानुसार तुम्ही तुमचं विहित कर्म करा आणि मग तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल. तर याच्यामध्ये थोडस वाचायचं आहे आपल्याला. प्रत्येकाने सेकंड पॅरेग्राफ आहे बघा. प्रत्येकाने जाणले पाहिजे की इंद्रियांचे ओके. स्वामी ऋषिकेश. हरे कृष्णा. प्रत्येकाने जाणले पाहिजे की इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश यांनी आपल्याला विशिष्ट प्रकारच्या कर्मात नियुक्त केले आहे. ज्या कर्मामध्ये मनुष्य नियुक्त झाला आहे त्या कर्माच्या फलाद्वारे त्याने भगवान श्रीकृष्णांची पूजा केली पाहिजे. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन त्याने जर सदैव असा विचार केला तर भगवंतांच्या कृपेने तो सर्व गोष्टी तत्वतः जाणू शकतो. हीच जीवनाची सिद्धी होय. भगवद्गीतेत भगवंत सांगतात की तेषामहं समुद्धर्ता. भगवंत स्वतः अशा भक्तांचा उद्धार करण्याचे उत्तरदायित्व घेतात. हीच जीवनाची परमोच्च संसिद्धी होय. मनुष्य कोणतेही कर्म करत असला तरी तो जर भगवंतांची सेवा करत असेल तर त्याला निश्चितच परमसिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. तर एक गोष्ट आहे पुराणामध्ये, तुम्हाला ती माहित पण असेल की एक खूप मोठा योगी असतो आणि त्यांनी खूप खूप वर्ष तपस्या केली असते आणि एकदा तो ध्यान लावून एका झाडाखाली बसला असतो आणि तितक्यात काय होतं की एक कावळा असतो, त्याची विष्ठा त्याच्या अंगावर पडते आणि हा जो संन्यासी होतो त्याचं ध्यान भंग होतं, समाधी भंग होते आणि तो डोळे उघडतो आणि खूप क्रोधाने तो त्या कावळ्याकडे बघतो आणि तो कावळा लगेच मरतो. म्हणजे असं त्याच्या क्रोधात तो भस्मसात होतो असं म्हटलं तरी चालेल. तर हा जो योगी आहे याला असं वाटतं बापरे, मी किती माझ्यामध्ये सिद्धी आली की मला एका ज्या माणसावर राग आला तो भस्मसात झाला, ज्या पक्षावर राग आला तो भस्मसात झाला. मग तो आता जो योगी आहे किंवा संन्यासी आहे तो भिक्षा मागायला जातो आणि दारात भिक्षाम देही म्हणतो आणि एक स्त्री बाहेर येते. ती स्त्री काय म्हणते, तुम्हाला थांबावं लागेल. मी माझे जे स्वामी आहेत किंवा माझे जे पती आहेत ते आजारी आहेत, मी त्यांना पहिल्यांदा जेवण देते आणि मग मी लगेच तुम्हाला येऊन भिक्षा देते. असं म्हटल्यावर त्याला भरपूर राग येतो आणि क्रोधाने तो तिच्याकडे बघतो, पण तिला काही फरकच होत नाही. पण ही बाई म्हणते की तुम्ही इतक्या रागारागाने का माझ्याकडे बघताय? मी काय तो कावळा नाही की जो रागाने भस्म झाला, तो कावळा मी नाही. मग हा जो योगी होता ना, खूप आश्चर्य वाटतं की या बाईला कसं समजलं. मग तो त्या स्त्रीला विचारतो, पण तुम्हाला कसं समजलं? मग ती म्हणते असं आहे का की फक्त तूच ईश्वराची परमात्म्याची सेवा करतोयस? तू करत असशील, तू संन्यासी आहेस, पण याचा अर्थ असा नाही की मी सेवा करत नाहीये. मी सुद्धा माझं कर्म करते, मी सुद्धा कृष्णाची सेवा करते. तर जी सिद्धी तुझ्याकडे आहे ती सिद्धी माझ्याकडे सुद्धा आहे आणि
तेव्हा त्या योग्याला समजतं की ही बाई सुद्धा श्रेष्ठ आहे, आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि तर इकडे कृष्ण आपल्याला तेच सांगतो की तुम्ही ज्या वर्णामध्ये आहात त्या वर्णामध्ये तुम्ही माझी सेवा करू शकता. तुमचं जे विहित कर्म आहे ते विहित कर्म जेव्हा तुम्ही पाळता आणि माझी सेवा करता तेव्हा तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. आता 47 कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. श्रेयान् स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभाव नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. आता बघा, प्रत्येक गुणानुसार आपण कर्म करतो. आता ऍक्च्युली हे तुम्हाला आत्ता सुद्धा दिसून येतं. काही जण म्हणतात बघा की माझी आवड म्हणजे ही नव्हतीच, आणि मग तुम्ही बघताय की ते प्रोफेशन पण चेंज करतात त्यांचं. तर आपल्याला हे आत्ता सुद्धा दिसून येतं की प्रत्येक जण आपल्या गुणानुसार त्यांचा व्यवसाय निवडत नाही, आणि मग इधर फ्रस्ट्रेशन तरी येतं किंवा ते त्यांचा मार्ग बदलतात. तर आता जे 4 वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, हे गुणावर आहे. जो सत्वगुणात असतो त्याला आपण ब्राह्मण म्हणतो. आणि ब्राह्मणाचं कार्य म्हणजे काय? अध्ययन आणि अध्यापन. मग क्षत्रियाची ड्युटी म्हणजे काय? हा रजोगुणात असतो. त्याची ड्युटी म्हणजे काय? तो ऍडमिनिस्ट्रेशन करतो, तो राजा असतो किंवा तो एखादा सैनिक असतो जो प्रजेची रक्षा करतो. तर अशा तऱ्हेने हे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, पोलीस अशा याच्यामध्ये ते असा त्यांचा व्यवसाय असतो. आणि जे वैश्य असतात ते मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की डेअरी फार्मिंग, ऍग्रिकल्चर, बँकिंग, ट्रेडिंग अशा व्यवसायात ते गुंतलेले असतात. आणि शूद्र हे या तिघांना, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, यांना ते सेवा देत असतात, त्यांचा नोकर म्हणून काम करत असतात. आता आपल्याला इकडे काय सांगतायत श्रीकृष्ण की प्रत्येक जे कर्म आहे त्या प्रत्येक कर्मामध्ये दोष आहे. कुठलंच कर्म परफेक्ट नाहीये. बघा, आता ब्राह्मण, वैदिक काळामध्ये ब्राह्मण काय करत होते? त्यांना ते पशूंना बळी देत होते. आता एखादा ब्राह्मण जर म्हणाला की हे मी पाप करतोय, एका पशुला मारतोय, पण असं तो म्हणू शकत नाही की हे जे माझं कर्म आहे याच्यामध्ये दोष आहे. किंवा एक क्षत्रियाला काय करावी लागते? त्याला हिंसा करावी लागते. कधीतरी त्याला 2 राज्यामध्ये नेहमी शांतता असण्यासाठी कधीतरी त्याला डिप्लोमसी करावी लागते, त्याला खोटं बोलावं लागतं. जर तो असं म्हणाला की मला माझी ड्युटी करायची नाहीये कारण मी एक सारखी मारामारी करत असतो आणि एक सारखं मला डिप्लोमसी किंवा कारण नसताना खोटं बोलावं लागतं, तर हे जे मी कर्म करतोय याच्यामध्ये अनेक दोष आहेत. म्हणून मी काय करतो, आता क्षत्रिय नाही, मी ब्राह्मण होतो, म्हणजे तिकडे तर मला काही हिंसा करावी नाही लागणार, असं जर तो म्हणाला तर कृष्ण याला मान्यता देत नाही.
एखादा वैश्य असतो, हा जो वैश्य असतो त्याला तो बिझनेसमॅन असतो आणि बिझनेस करण्यासाठी त्याला खोटं बोलावंच लागतं. त्याला बघा, आपण साधं जरी साडीच्या दुकानात गेलो, साडी घ्यायची असेल तर काय आपल्याला सांगतात, बघा मी तुम्हाला ही साडी आहे, ही 5,000 देतो, मला याच्यातून एक पैसा मिळत नाहीये. वास्तविक त्यांना व्यवस्थित प्रॉफिट मिळत असतं, पण सांगताना ते असं सांगतात आणि दाखवतात की त्यांना काहीच फायदा होत नाहीये. तर अशा तऱ्हेने जो वैश्य आहे त्याला खोटं बोलावंच लागतं. तर खोटं जर तो बोलला नाही तर त्याला पैसेच मिळणार नाही. तर अशा तऱ्हेने आपण जर म्हटलं की मी माझं प्रोफेशन जे आहे, मी जे कर्म करतोय त्या कर्मामध्ये दोष असल्यामुळे मी आता याचा त्याग करतोय आणि मी ब्राह्मण होतोय. तर असं याला कृष्णाने मान्यता दिलेली नाही. का दिलेली नाही, आता या स्लाइड वरून मी तुम्हाला सांगते. बघा, या स्लाइड मध्ये त्यांनी खूप प्राणी दाखवले आणि त्या प्राण्यांच्या समोर हा माणूस बसलेला आहे आणि हा म्हणतोय की आज मी तुमच्या सर्वांची एक परीक्षा घेणार आहे आणि जो उत्तीर्ण होईल त्याला मी बक्षीस देणार आहे. मग तुम्हाला काय करायचंय सर्वांना, की हे झाड आहे, या झाडावर चढायचंय. आता या झाडावर चढायचंय. मासा म्हणेल मी आयुष्यात झाडच बघितलं नाही. हा पण हे जे सील आहे, हे सील देखील म्हणेल की झाड कुठे आहे, झाड म्हणजे काय. कुत्रा काय करेल, तो प्रयत्न करेल पण तो जास्त वरपर्यंत चढू शकणार नाही. हत्ती काय म्हणेल, झाड मी चढायला लागलो तर झाडच खाली येईल, झाड खाली येईल. पेंग्विन म्हणेल की मला झाडावर चढायलाच नाही येणार, माझे हात जे आहेत त्यांनी मी झाड पकडू शकणार नाही, मी कसा चढणार. पण माकड सरसर चढेल आणि कावळा आहे तो उडून एकदम वरपर्यंत लगेच जाऊन बसेल. म्हणजे आपल्याला इकडे काय समजतं की या प्राण्याला कुठला तरी गुण दिलेला आहे. पेंग्विन जे आहे ते बर्फावर चालू शकतं, ते साध्या जमिनीवर किंवा झाडावर चढ म्हटलं तर ते चांगल्या तऱ्हेने चढू शकणार नाही किंवा हत्तीला तर नाही चढता येणार. माशाला पाण्यातून बाहेर काढलं म्हणजे तो मरेल आणि कुत्रा दिवसभर प्रयत्न करेल आणि त्याला अपयश येईल. म्हणजे प्रत्येकाला जे गुण दिलेले आहे त्या गुणानुसार जर त्यांनी कर्म केलं तर त्याच्यामध्येच त्याला यश मिळेल. आणि जेव्हा त्यांच्या गुणानुसार ते कर्म करतात तेव्हा हे कर्म कसं आहे हे त्यांना नॅचरली येतं किंवा त्यांच्या पर्सनॅलिटीला ते अगदी नैसर्गिक येतं. त्यांच्या मनाला सुद्धा ते जे कर्म करतात त्यांच्या मनाला त्यांनी कम्फर्ट मिळतो आणि ते कसं आहे ते इनव्हॉलेंटरीली सुद्धा ते कर्म करू शकतात. म्हणजे अगदी माकडाला सांगितलं डोळे बंद कर आणि झाड चढ, तरी ते झाड चढू शकेल. तर अशा तऱ्हेने जे आपण आपलं विहित कर्म जे आहे किंवा आपला जो स्वधर्म आहे तो आपल्या पर्सनॅलिटीला अगदी नॅचरली आला पाहिजे. मग नॅचरली जेव्हा आपल्या पर्सनॅलिटीला आपल्या गुणानुसार आपण कर्म करतो तेव्हा काय होतं, आपलं मन जे आहे ते कम्फर्ट मध्ये राहतं आणि त्यांनी काय होतं, आपलं काम आपण व्यवस्थित उरकू शकतो वेळच्या वेळेवर आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी
वेळ मिळतो आणि तो वेळ आपण युटिलाइज करू शकतो. नाही तर परिस्थिती कशी होते या कुत्र्यासारखी. कुत्रा काही झाडावर चढू शकणार नाही, तो दिवस रात्र प्रयत्न करतो पण त्याला अपयशच मिळतं, कारण तो गुणच नाहीये त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे आपल्या गुणानुसार आपण कर्म केलं नाही तर आपल्याला सुद्धा फ्रस्ट्रेशन येतं. आपण प्रयत्न खूप करतो, आपल्याला यश मिळत नाही, आणि जेव्हा आपण खूप प्रयत्न करतो यश मिळत नाही तेव्हा मन आपलं कम्फर्टेबल तर नाहीच, खूप डिस्टर्ब्ड असतं. अशा डिस्टर्ब्ड मनामुळे काय होतं की आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळच राहत नाही, कारण दिवसभर या कुत्र्यासारखा आपण एकच प्रयत्न करतोय. तर म्हणून आपल्याला कृष्णाने सांगितलंय की तुमचं कर्म जरी तुम्हाला वाटत असेल की ते सदोष आहे तरी तुम्ही ते कर्म करा आणि त्याच्यामध्येच तुमची उन्नती होईल. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगतोय इकडे, कुठलाही या ब्रह्मांडामध्ये माणूस परफेक्ट नाहीये आणि ग्रॅज्युअली तुम्ही परफेक्शन पर्यंत पोहोचू शकाल. मग त्या परफेक्शन मध्ये पोहोचण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, तुमच्या गुणानुसार कर्म केलं पाहिजे. आता अर्जुन काय म्हणतोय की तो असा विचार करतोय की माझी ड्युटी काय आहे, की युद्ध करायचं आणि या सर्व लोकांना मारायचं. हे तर माझे स्वजन आहे, हे युद्ध करून यांना मारून मला किती पापाचे परिणाम भोगावे लागणार आहे. मग ही माझी ड्युटी मी करणार नाही, मला करायचीच नाहीये. त्यापेक्षा मी जंगलामध्ये जाईन आणि राहीन. मग आता असं अर्जुन काय करतोय, त्याची ड्युटी न करता त्याला जंगलात जायचंय, संन्यासासारखं नाही तर ब्राह्मणासारखं राहायचंय. म्हणजे तो त्याचा जो वर्ण आहे तो त्याला बदलायचा आहे, कारण तोच विचार करतोय की हे जे मी हिंसा करणारे, स्वजनांना मारणारे, हे पाप आहे. पण असं केल्याने कृष्ण म्हणतोय तुझी कशातच उन्नती होणार नाही, आध्यात्मिक उन्नती होणार नाही आणि भौतिकी उन्नती नाही होणार. म्हणजे भौतिक रित्या तुला एक पैसाही मिळणार नाही. तू आता राजपुत्र आहेस, तू राजा होणार आहेस, तू या पृथ्वीवर राज्य करणार आहेस, तू सम्राट होणार आहेस. म्हणजे काहीच भौतिक मिळणार नाही आणि आध्यात्मिक तर आणिच मिळणार नाही, कारण त्याचं मन कसं राहील, सदैव डिस्टर्ब राहील. कुठेतरी कोण चोर लोकांना लुटतायत हे बघितल्यावर त्याच्या मनात संताप येईल, तो हिंसा करेल. आणि हे संन्यासाला किंवा ब्राह्मणाच्या हे गुण नाही आहेत, आणि असं झाल्याने परत त्याच्या मनामध्ये सगळेजण म्हणतील की हा एवढा मोठा योद्धा आहे, क्षत्रिय आहे, यांनी युद्धातून पलायन केलं तर अशी निंदा, असा अपमान जो आहे त्याच्या मनामध्ये एकसारखा येईल, त्याला त्रास होईल. आणि मन असं डिस्टर्ब असल्यावर ते कधीच अध्यात्माचा विचारच करू शकत नाही. म्हणजे झालं, दोन्ही भौतिकात पण खाली पडला, आध्यात्मिक सुद्धा रित्या त्याचं पतनच झालं. म्हणजे कुठल्याच लेवलला माणूस इव्हॉल्व्ह होऊ शकणार नाही किंवा त्याची उन्नती होऊ शकणार नाही. तर अशा तऱ्हेने आपल्याला श्रीकृष्णाने सांगितलंय की आपल्याला प्राप्त झालेले कर्म जरी सदोष असेल तरी ते आपण करावे, त्याच्यातच आपली आध्यात्मिक उन्नती आहे. पण कधीही परक्याचे कर्म करू नये. म्हणजे क्षत्रियांनी कधीही ब्राह्मण, वैश्य किंवा दुसरे कुठलेही कर्म करू नये, आपलंच कर्म करावं आणि त्याच्यामध्ये पापाचा प्रभाव अजिबात नसतो. एक क्षत्रिय जे कर्म करतो, जे देशासाठी रक्षण करतो, तो स्वतःच्या मनाप्रमाणे वागत नाही. तो जे करतो त्याच्या प्रजेसाठी करतो किंवा धर्माच्या
साठी हिंसा केली जाते, तर यांनी दोष लागत नाही. तर आता आपण पुढे बघूया. बरं, आपण यातलं थोडस वाचूया. संगीता माताजी, जो सेकंड पॅरेग्राफ आहे ना, सुरुवातीपासून नाही, सुरुवातीपासून नको. त्याच्यामध्ये बघा, पेज 587. जर कोणी आपल्या कर्माद्वारे भगवंताची सेवा करीत असेल. हरे कृष्णा. जर कोणी आपल्या कर्माद्वारे भगवंतांची सेवा करीत असेल तर मग तो मनुष्य, क्षत्रिय असो, वैश्य असो अथवा शूद्र असो, त्याला महत्व नाही. विविध प्रकारचे यज्ञ करणारे ब्राह्मण कधी कधी प्राण्यांची हिंसा करतात, कारण कधी कधी अशा यज्ञाकरता पशुहिंसा करावी लागते. त्याचप्रमाणे स्वधर्मानुसार क्षत्रियाने जर शत्रूचा संहार केला तर त्यामुळे त्याला पाप लागत नाही. 3ऱ्या अध्यायामध्ये या विषयांचे स्पष्ट आणि विस्तृत वर्णन केले आहे. त्या ठिकाणी म्हटले आहे की प्रत्येकाने यज्ञाप्रित्यर्थ म्हणजे भगवान श्री विष्णू प्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. केवळ स्वतृप्ती करता केलेले कोणतेही कर्म हे बंधनास कारणीभूत ठरते. निष्कर्ष हाच आहे की प्रत्येकाने आपल्याला प्राप्त झालेल्या विशिष्ट प्राकृतिक गुणानुसार कर्म केले पाहिजे आणि त्याने केवळ भगवत सेवा म्हणून कर्म करण्याचा निश्चय केला पाहिजे. हरे कृष्णा माताजी. मला फिजिओथेरपीला न्यायचंय मिस्टरांना, तर मी ऐकू शकेन पण मी वाचू नाही शकणार. चालेल चालेल. हा, तर मग आपल्याला काय समजतं, आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण कधीच कर्म करायचं नाही. श्रीकृष्णाच्या संतोष प्रित्यर्थ आपल्याला कर्म करायचंय. 18.48. येस माताजी. हरे कृष्ण. सहजम कर्म कौन्तेया सदोषम अपि न त्यजेत सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृतः. माताजी मला जावं पडेल तसं आहे माताजी. चालेल चालेल. क्षितिजा माताजी. हो, हरे कृष्ण. अनुवाद. ज्याप्रमाणे धुराने अग्नी आच्छादित झालेला असतो, त्याप्रमाणे सर्व प्रयत्न कोणत्या ना कोणत्या दोषाने व्यापलेले असतात. म्हणून हे कौंतेय, मनुष्याने आपल्या स्वभावापासून उत्पन्न झालेले कर्म जरी दोषयुक्त असले तरी त्या कर्माचा त्याग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे श्रीकृष्णाने आपल्याला सांगितले की जे कुठले आपण कर्म करतो त्या सर्व कर्मांमध्ये दोष आहेत. हे दोष कशामुळे आहेत? हे या 3 गुणांमुळे आहे. आणि जरी ते दोषयुक्त असले तरी देखील आपण कर्म केलेच पाहिजे. इकडे पण परत तेच सांगितलंय की ब्राह्मणाला कधी कधी पशु हिंसा करावी लागते किंवा क्षत्रियाला हिंसा करावी लागते, पण आणि तो कुठल्याही परिस्थितीत ती हिंसा टाळू शकत नाही. व्यापारी जो आहे त्याला कधीतरी नाही, सतत खोटं बोलावंच लागतं. तर या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्या आपण टाळू शकत नाही. म्हणून एखादा शूद्र असेल आणि त्याचा मालक जो आहे तो मालकासाठी काम करतो, पण तो मालक अतिशय कपटी आणि वाईट असेल, पण त्या मालकाने जर त्याला आज्ञा दिली आणि जरी ती अयोग्य असेल तरी आपल्या मालकाने आज्ञा दिली म्हणून शूद्राला ती पाळावीच लागते. तर श्रीकृष्णाने सांगितलंय की असं जरी असेल तरी आपण आपले नियत कर्म केलेच पाहिजे. आणि इकडे त्यांनी सुंदर उदाहरण दिलंय अग्नी आणि धुराचं, तर ते आपण वाचूया. क्षितिजा माताजी, 2nd पॅरेग्राफ. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आला आहे. अग्नी हा जरी हरे कृष्ण. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आला आहे. अग्नी मूलतः शुद्ध असला तरी त्या धुरामध्ये त्यामध्ये धूर असतो. जरा आवाज कमी येतोय. हो का? एक मिनिट. आता येतोय का? हो, येतोय. या ठिकाणी एक सुंदर दृष्टांत देण्यात आला आहे.
अग्नी मूलतः शुद्ध असला तरी त्यामध्ये धूर असतोच. तरीही धुरामुळे अग्नी अशुद्ध होत नाही. अग्नीमध्ये जरी धूर असला तरी सर्व तत्वांमध्ये अग्नीला सर्वाधिक शुद्ध तत्व मानले जाते. एखाद्या क्षत्रियाने जर आपले क्षात्र कर्म त्यागून ब्राह्मणाचे कर्म करण्याचे ठरवले तर ब्राह्मणी कर्मामुळे मुळीच दोष नाही असे आश्वासन त्याला कोणीही देऊ शकत नाही. यावरून मनुष्य निष्कर्ष काढू शकतो की या भौतिक जगतामध्ये कोणीच प्राकृतिक दोषातून मुक्त असू शकत नाही. या संदर्भात अग्नी तथा धुराचे उदाहरण समर्पकच आहे. शांत काळात अग्नी एखादा कोळसा बाहेर काढीत असताना मनुष्याच्या डोळ्यांना आणि इतर अवयवांना कधी कधी त्रास होतो. पण अशा त्रासदायक स्थितीतही मनुष्याला अग्नीचा उपयोग करावाच लागतो. त्याचप्रमाणे आपल्या स्वाभाविक कर्मात काही कष्टदायक गोष्टी असल्या तरी मनुष्याने त्या स्वाभाविक कर्माचा त्याग करू नये. या उलट मनुष्याने कृष्ण भावना भावित होऊन नियत कर्मे करावी आणि त्याद्वारे भगवंतांची सेवा करण्याचा दृढ निश्चय करावा. हीच खरी सिद्धी होय. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ जेव्हा विशिष्ट प्रकारचे स्वाभाविक कर्म केले जाते तेव्हा या विशिष्ट स्वाभाविक कर्मातील सर्व दोषांची शुद्धी होते. याप्रमाणे कर्मफळ भक्ती योगामध्ये नियुक्त केल्याने त्याचे शुद्धीकरण होते आणि मनुष्य अंतरात्मा पाहू शकतो. हाच आत्मसाक्षात्कार होय. हरे कृष्ण. आता आपण पुढचा श्लोक बघूया. आता श्लोक आता मला विचारायचंय अजून जरा आपला हे व्हायला किती वाजले आता 5 वाजलेत मला वाटतं ना. हो 4:56. हा तर मग उद्या पण तुम्हाला आहे का वेळ? हो चालेल. हो, चालेल माताजी. चालेल. कारण आता आपले हे सगळे संपणार नाही ना. जरी 5:30 पर्यंत घेतले तरी अर्धा तास राहील. म्हणजे सगळे नाही संपणार आपले. तर मग उद्या घेतलं तर चालेल का? चालेल माताजी. बरं चालेल. मग उद्या मी घेईन याच वेळेला साधारण 3:15 ला घेईन. तर मग उद्या आपण आता हा पूर्ण अध्याय पूर्ण करूया. हो चालेल. ओके. मी